सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। जामसंडे इथं मोकाट जनावरांमुळे झालेल्या अपघातात मिलिंद घाडी या 47 वर्षीय युवकाचा बळी गेलाय। या घटनेनंतर देवगड जामसंडे शहरातील नागरिक मोकाट गुरांच्या प्रश्नांवर आक्रमक झालेले आहेत। त्यांनी थेट नगरपंचायतमध्ये धडक देत नगरपंचायत प्रशासनाला जाब विचारला। शहरातील ग्रामस्थांनी या ग्रामसभेत आक्रमक होत कायमस्वरूपी कोंडवाड्याची मागणी केली आहे। नागरिकांची जबाबदारी आहे का? नागरिक आले सगळे म्हणून तुम्ही आपण आलात हा निर्णय तुम्ही आधी घेतला पाहिजे होता। ही पहिलीच घटना घडली असं नाही, ह्याच्या आधी अनेक जण इंजिनियर झाले। माननीय प्राध्यापक मुरळीकर सरांनी ज्या सूचना केल्या आहेत ग्रामस्थांच्या आल्या त्या निश्चितच स्वागतार्ह आहे। फक्त नगरपंचायत प्रशासनाचा एक मुद्दा आहे जो टॅगिंग करायचा तो प्राधान्याने तुम्हाला सर्वप्रथम घ्यायला हवा। नंतरचे जे मुद्दे आहेत ते त्यानंतर सुटणार आहेत। पहिलं ठरवावं लागेल या 8 दिवसात एवढी व्यवहारच आपल्याकडे सापडली तर कोणवाड्याची प्रोव्हिजन आपण करू शकतो। आपल्याकडे किती व्यवहार आज आहेत आपल्या नगरपंचायत एरियामध्ये त्याचं कॅल्क्युलेशन नगरपंचायतीकडे अद्यापपर्यंत नाही असलं तर तुम्ही सांगा, म्हणजे आम्ही आमचा शब्द मागेल। आज व्यवहार आपल्याकडे नाही आणि असले तरी ते मोगम असलेल्याचा तो हे आहे। मग अशी तुम्ही पोलिसांना कळवलं म्हणताय, पोलिसांना स्पेसिफिक कळवलं होतं का ह्याच्यापूर्वी आपण तर सांगा मग पोलिसांनी त्यावेळेला का दखल घेतली नाही ते पण विचारू। त्यावेळेला पोलीस स्टेशनला दाखवल्याचा उद्देश अधिकारी गव्हाणे होते यांची संपूर्ण मीटिंग झाली होती आणि त्यावेळेला मी तुम्हाला म्हणजे आता गाडीवर कारवाई होती जवळ 4 ते 5 वर्ष झाली त्या कारवाई होऊन त्यावेळेला मी देखील परत तुम्हाला अर्ज दिलेला की अमुक गुरांचा अधिनियम याच्या मोकाट गुरांचा अधिनियम याच्या खाली त्याप्रमाणे कलेक्टरची परवानगी घेणे आवश्यक आहे ती तात्काळ घ्या। आज एवढी वर्ष झाली तर तुम्ही मंजुरी घेतली आहे का? तर ती 289 जे कलम आहे ते कलम त्यामध्ये ते पुन्हा दाखल कलम करताना त्यावेळेला ते जनावर मालकाच्या ताब्यात पाहिजे, मालक तिथं हजर पाहिजे आणि मालकाच्या ताब्यात असताना ते जनावर बेफाम होऊन जर कोणाला दुखापत केली असेल त्याच्यासाठी 289 कलम आहे। पण तुम्ही पेपरमध्ये दिलात, आम्ही गुन्हा दाखल केला, लोक खुश झाली। चर्चा झाली की केवळ चर्चा करायची, ब्लेम गेम करायचा, हे दोषी आहेत ते अमुक आहे किंवा नगरपंचायत प्रशासन ना करताय किंवा संवेदक असे अनेक शब्द सहज वापरताय। कारण ब्लेम गेम करणं सोपी गोष्ट आहे, पण त्याच्यावर काहीतरी आपल्याला ठोस उपाययोजना करता येईल का? तर अशा प्रकारचा एक ॲक्शन प्लॅन आपण करावा, कृती आराखडा करावा असं आम्ही सुचवू इच्छितो आणि तो कृती आराखडा आम्ही सजेस्ट केलेला आहे। पण त्याच्यामध्ये आपण अर्थातच मॉडिफिकेशन करू शकतात, कायद्यामध्ये ते कसा बसेल। तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल तर जनावरं पकडण्यासाठी तुमचे जे मित्रमंडळ आहेत त्यांची आम्हाला मदत मिळू देत। जनावरं पकडून आपण कोंडवाडी टाकण्याची व्यवस्था करू, बाकीचे चारा पाणी त्यांना दंड लावणे ह्या सगळ्याची व्यवस्था आम्ही करू। पण जनावरं पकडण्यासाठी जर तुमच्या शहरवासीय म्हणून तुमची मदत झाली तर ती आम्हाला हवीच आहे, कारण आपला पथक जे स्थापन करायचं त्याच्यामध्ये तुमच्याशिवाय ते पथक स्थापन होऊ शकणार नाही। आपल्याकडचे कर्मचारी स्वच्छतेची तुम्ही बघता किती आहेत आणि त्यांची कपॅसिटी किती आहे, त्याच्यासाठी किती स्ट्रॉंग लोक लागतात। त्यासाठी आपण जे टेंडर काढलेलं होतं पण ते टेंडर काही होत नाही असं दिसतंय। पण आपल्याकडे आता स्वयं इच्छेने काही लोक तयार झालेले आहेत तर त्यांना आपण मानधनावरती पण घेतो। तर हे जे आपले 7 पॉईंट आहेत, सरांचे जे 7 पॉईंट आहेत ते कायदेशीर दृष्ट्या कसे बसवून त्याचा पूर्णपणे फॉलोअप कसा घेता येईल हे आम्ही बघतो। 7 दिवसाच्या आतमध्ये कलेक्टर ऑफिसमधून कशी परमिशन येईल या सगळ्या गोष्टींना ऑफिशियली हे मी आपल्याला इथं खात्री देते कलेक्टर मॅडमची परवानगी घेऊन। तुम्हाला तिकडच्या ज्या परमिशन्स आहेत त्या कशा मिळतील याच्यासाठी आपण फॉलोअप घेऊयात। तो त्याचबरोबर जे जिओ टॅगिंगचा, कारण जिओ टॅगिंगशिवाय काहीही कायदेशीरदृष्ट्या दंड लावणं किंवा FIR दाखल करणं किंवा त्या लोकांना गुन्हे दाखल करणं हे होऊ शकणार नाही आहे। तर ते कसं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी आम्हाला आता बोलावं लागेल। तर त्यांच्याकडून आपल्याला सर्वप्रथम याची टाइमलाईन घ्यावी लागेल। ती आम्हाला टाइमलाईन मिळाली जिओ टॅगिंगची, ती आम्ही तुम्हाला देऊच। पण जिओ टॅगिंगपर्यंत आपण थांबणार नाहीये। बेवारस जनावरं म्हणून ती आपण जप्त करणार आणि ती विकून टाकणार। विकून टाकणार म्हणजे 7 दिवस झाले, 7 दिवस सांभाळलं, 7 की 10 दिवस जे नियमाप्रमाणे आहे, कोंडवाड्याच्या नियमाप्रमाणे ज्या गोष्टी आहेत ते आपण करू, त्यांचा लिलाव करू किंवा
ते परत मॅडम सांगतात कुठल्या कोणवाड्या मिळालेच तुमच्या फॉर्च्युनेटली कोणाला जर कुठल्या गोशाळा मिळाल्या तर त्या गोशाळांमध्ये पण पाठवण्याची व्यवस्था करू 10 दिवसानंतर जर कुठले लिलाव वगैरेची प्रक्रिया पार पाडायची असेल. पण आता इमिडिएटली तुम्ही सांगता तसं 30 दिवसांच्या ॲक्शन प्लॅनमध्ये जिओ टॅगिंग हे नगरपालिकेची पूर्णपणे अथॉरिटी नसल्यामुळे जिओ टॅगिंगचं मी गॅरंटी आपल्याला देऊ शकत नाही. कोणवाड्याची गॅरंटी आम्ही घेतोय कारण नियमाप्रमाणे नगरपालिकेला कोणवाड्यांमध्ये टाकणे हे नियमामध्ये आहे, कायदेशीर आहे. तर कायदेशीरदृष्ट्या जे आहे त्याची मी जबाबदारी घेते. त्यामुळे PI तुम्ही दाखल करू शकता. पण जिओ टॅगिंग वरती मला मी बोलते 30 दिवसाची जिओ टॅगिंग वरती मी खात्री देऊ शकत नाही. जिओ टॅगिंगची आम्ही खात्री देऊ शकत आपल्याला शेवटी end result ऑफिशियली कोणवाडा स्थापन करण्याची पण जबाबदारी होते. तात्पुरता आता आपण स्थापन करतोय. जो नियमामध्ये बसून जो करायचा आहे तोही आपण स्थापन करण्यासाठी पालकमंत्र्यांच्याकडे DPC मध्ये फंड मागून किंवा नगरपंचायतीचा फंड युटिलाइज करून जो होईल त्याला वेळ लागेल. म्हणजे ऑफिशियल करण्यासाठी ते टेंडर काढणं, ते टेंडर फ्लॅश होणं वगैरे ते जे काय आहे त्याला वेळ लागेल. पण तात्पुरता तरी आपण स्थापन करतोय आणि त्याची प्रोसिजर सुरू करतोय आणि त्याचबरोबर पकडण्याची व्यवस्था आपण करतोय. आज किंवा उद्यापर्यंत आपण पथक स्थापन करू. त्याच्यामध्ये जे इच्छुक असतील त्यांना आम्ही ऑफिशियली पथकामध्ये घेऊन पोलीस अधिकाऱ्यांना पत्र देऊन त्यांनी आपल्याला मान्यता दिलेली आहे की आम्ही आमची 2 लोक सोबत देणारच आहोत तुमच्या. त्यांची स्वतःची पथकं आहेत पण आपण पकडण्याच्या पथकामध्ये त्यांच्या बंदोबस्तासाठी ते लागतील. साहेबांनी आपल्याला मान्यता दिलेली आहे की आम्ही 2 आमची लोक तुमच्या सोबत असू. असं एक पथक स्थापन करून ते कामाला लावू आपण. सगळ्यात मला वाटतं आपली सगळ्यांची अपेक्षा पहिली तीच आहे की जनावरांना पकडणं.